मंडळी, गेल्या काही दिवसात तुम्ही व्हॉट्सॲपवरती अशा प्रकारची बरीच वेगवेगळे स्टिकर्स बघितले असतील आणि ही स्टिकर्स कुठून येतात, आपण ती कशी पाठवायची, असे बरेच प्रश्न तुम्हालाही पडले असतील। त्यातही सगळ्यात जास्त पॉप्युलर ठरलेली स्टिकर्स आहेत ती दिवाळीची स्टिकर्स। तुमच्यापैकी काही जणांच्या मोबाईलवरती हा स्टिकर्सचा ऑप्शन अजूनही अवेलेबल झालेला नसेल। इतके दिवस व्हॉट्सॲपमध्ये वेगवेगळ्या इमोजीज आणि जिप फाईल पाठवणं शक्य होतंच, पण आता त्याबरोबर नवीन आलेलं हे व्हॉट्सॲप स्टिकर्सचं फीचर कसं वापरायचं, ही स्टिकर्स कशी पाठवायची, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। हा जर आयकॉन तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनमध्ये दिसत नसेल तर तो आणण्यासाठी आता मी तुम्हाला इथे 3 उपाय सांगणार आहे। त्यातला सगळ्यात पहिला उपाय आहे की तुमचं व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन अपडेट करा। जसं की आता मी इथे एक मोबाईल घेतला आहे, ज्यामध्ये इथे तुम्ही बघाल इथे व्हॉट्सॲप स्टिकर्स तुम्हाला दिसणार नाहीत। तुमच्या व्हॉट्सॲपचं व्हर्जन चेक करण्यासाठी इथे मेन स्क्रीनवरती सेटिंग्समध्ये आपण जाणार आहोत। इथे हेल्प वरती टॅप करा, त्यामध्ये ॲप इन्फो वरती क्लिक करा आणि हे जे तुम्हाला दिसतं आहे ते आहे तुमच्या व्हॉट्सॲपचं व्हर्जन। व्हॉट्सॲप मेसेंजरमध्ये स्टिकर्सचा ऑप्शन दिसण्यासाठी तुमच्याकडे इथे 2.18.337 म्हणजे 337 किंवा त्याही पेक्षा नंतरचं म्हणजे लेटेस्ट व्हर्जन असणं आवश्यक आहे। तुमचं व्हॉट्सॲप अपडेट करण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे इथे गुगल प्ले स्टोअर ओपन करा। इथे आपण व्हॉट्सॲप मेसेंजर असं इथे टाईप करून हे सर्च करणार आहोत। व्हॉट्सॲप मेसेंजर ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला 2 ऑप्शन्स दिसतील, अनइन्स्टॉल आणि इथे जर तुम्हाला अपडेटचा ऑप्शन दिसत असेल तर त्या बटनवरती क्लिक करून तुमचं मेसेंजर अपडेट करून घ्या। आता इथे आपल्याला ओपनचा ऑप्शन दिसतोय, याचा अर्थ हे माझं व्हॉट्सॲप मेसेंजर ऑलरेडी अपडेटेड आहे। म्हणजे ह्या व्हॉट्सॲप मेसेंजरसाठी गुगल प्ले स्टोअरवरती सध्या 2.18.327च्या वरचं कोणतंही व्हर्जन अवेलेबल नाही। जेव्हा कधी व्हॉट्सॲप मेसेंजरचं नवीन व्हर्जन आउट होतं तेव्हा ते रिजन वाईज तुमच्या इथे प्ले स्टोअरवरती तुम्हाला अवेलेबल व्हायला वेगवेगळा वेळ लागू शकतो। त्यामुळेच इथे व्हॉट्सॲप अपडेट करूनही जर तुम्हाला स्टिकर्स दिसले नाहीत तर दुसरा उपाय म्हणजे तुमच्या मोबाईलच्या वेब ब्राउझरवरती जाऊन आपण व्हॉट्सॲपचं लेटेस्ट व्हर्जन APK फाईलच्या फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून घेणार आहोत। त्यासाठी इथे तुमचा वेब ब्राउझर ओपन करा। इथे मी गुगल क्रोम ओपन करते आहे। त्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप अँड्रॉइड असं टाईप करून सर्च करायचं आहे। इथे जी तुम्हाला पहिली लिंक येईल अँड्रॉइड व्हॉट्सॲपची ती ओपन करा। ह्यामध्ये डाउनलोड नाऊ वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। इथे मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं होतं त्यामुळे हा मेसेज आलेला दिसतोय। इथे आपण डाउनलोड वरती क्लिक करूयात। आपली फाईल आता इथे डाउनलोड झालेली आहे। इथे तो विचारतोय की तुम्हाला एक्झिस्टिंग व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनचं अपडेट डाउनलोड करायचं आहे का। यासाठी तुम्हाला काही बॅकअप घेण्याची गरज नाही, तुमचा एक्झिस्टिंग डेटा कुठेही जाणार नाही। इथे आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे। ओपन वरती क्लिक करूया। आता आपलं इथे व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन ओपन झालेलं दिसेल। ह्यामध्ये जर तुम्ही बघाल आता मी इथे व्हॉट्सॲप स्माइलीवरती क्लिक केल्यानंतर खाली ह्या स्टिकर्सचा आयकॉन तुम्हाला आलेला दिसेल। यावरती क्लिक करून कोणतीही स्टिकर्स तुम्ही आरामात कोणालाही पाठवू शकता। आत्ता व्हॉट्सॲपवरती हे नवीनच फीचर असल्यामुळे फार मोजकी स्टिकर्स इथे अवेलेबल आहेत। ह्या वरच्या प्लस साईनवरती क्लिक करून तुम्ही तसं तर आणखी स्टिकर्स इथे डाउनलोड करू शकता, परंतु व्हॉट्सॲप थर्ड पार्टी स्टिकर्सची जी काही ॲप्लिकेशन्स आहेत त्यांनाही सपोर्ट करतं। म्हणजे दुसऱ्या ॲप्लिकेशनवरनं तुम्ही हे स्टिकर्सचे पॅक डाउनलोड करू शकता। ते कसं करायचं हे आपण आता करून बघूयात। सध्या खूप जास्त गाजलेली दिवाळी स्टिकर्स आपण इथे डाउनलोड करून बघूयात। त्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला दिवाळी स्टिकर्स म्हणून इथे सर्च करायचं आहे। इथे बरीच ॲप्लिकेशन्स तुम्हाला ओपन झालेले दिसतील, त्यापैकी हे ॲप्लिकेशन आपण इथे ओपन करूयात। यावरती मी क्लिक करणार आहे। इथे इन्स्टॉल वरती क्लिक करा। ॲप्लिकेशन डाउनलोड होत आहे, इन्स्टॉल होत आहे। ओपन वरती क्लिक करा। यामध्ये तुम्हाला दिवाळीची वेगवेगळी स्टिकर्स दिसतील। कोणत्याही एका पॅक वरती ह्या प्लस साईन वरती क्लिक करूया। इथे तो विचारतोय की हे स्टिकर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये ऍड करायचं आहे का, तर इथे ऍड बटन वरती आपण क्लिक करूया। इथे दिवाळी स्टिकर्स आपल्या व्हॉट्सॲपमध्ये ऍड झालेली आहेत। आता जर आपण व्हॉट्सॲप ओपन करून बघितलं, इथे स्टिकर्स ऑप्शनमध्ये जाऊया। इथे तुम्हाला नवीन दिवाळी स्टिकरचा इथे एक ऑप्शन ऍड झालेला दिसेल। यामधनं तुम्ही कोणतीही वेगवेगळ्या प्रकारची स्टिकर्स पाठवू शकता।
दिवाळी स्टिकर्ससाठीच किंवा बाकी कोणत्याही स्टिकर्ससाठी अशी वेगवेगळी भरपूर ॲप्लिकेशन्स प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहेत. त्यामधनं तुम्ही कोणतेही स्टिकर्सचे पॅक डाउनलोड करून ते तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये ॲड करू शकता. या पद्धतीने तुमच्या व्हॉट्सॲपवरती स्टिकर्स ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होईलच. पण तरीही जर स्टिकर्स तुमच्या इथे दिसत नसतील तर तिसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही व्हॉट्सॲपचे बीटा युजर बनू शकता. कोणतंही ॲप्लिकेशन जेव्हा मार्केटमध्ये येतं तेव्हा सुरुवातीला ते काही बीटा युजर्सना म्हणजे काही रिस्ट्रिक्टेड ऑडियन्सपर्यंत ते ॲप्लिकेशन पोचवलं जातं. त्याचं एक प्रकारे टेस्टिंग केलं जातं आणि त्या ऑडियन्सने ते अप्रूव्ह केल्यानंतर ते बाकी जनरल पब्लिकसाठी मार्केटमध्ये येतं. तसंच व्हॉट्सॲपचं बीटा व्हर्जन हे सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सॲपचे बीटा युजर बनू शकता. म्हणजे भविष्यात कोणतीही फीचर्स जेव्हा नव्याने रोल आउट होतात तेव्हा बाकी पब्लिकला ती अवेलेबल होण्यापूर्वी ती तुमच्या व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनमध्ये आलेली तुम्हाला दिसून येतील. मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून ती लिंक ओपन करा आणि नंतर तिथे बिकम अ बीटा युजर या बटनवरती क्लिक करा. पुन्हा कधीही तुम्हाला वाटलं तर त्याच लिंकवरती जाऊन तुम्ही या बीटा प्रोग्राममधनं बाहेरही येऊ शकता. तर अशा प्रकारे व्हॉट्सॲपची ही स्टिकर्स काय प्रकार आहे किंवा ती जर तुमच्या व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनमध्ये दिसत नसतील तर काय करायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर पॅक्स तुम्ही प्ले स्टोअरवरनं कसे डाउनलोड करू शकता हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुमच्या व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनमध्ये जर ही स्टिकर्स दिसत नसतील तर ती आता लगेच ॲक्टिवेट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.